नमस्कार. आजचा दैनिक गोमंतक तुम्ही वाचला असेलच. त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. गोव्यात 20 ते 28 नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या 54व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची तयारी जोरात चालू असून बहुतांश नैवेद्य प्रक्रिया पूर्ण झाल्या आहेत. या महोत्सवासाठी देश-विदेशातील 1810 प्रतिनिधींनी नोंदणी केली आहे. हा आकडा 10,000पर्यंत नेण्याचा दावा आयोजकांनी केला आहे. आयोजन समितीच्या सुकाणू समितीची बैठक या महिन्याच्या अखेरपर्यंत होईल अशी माहिती आयोजक गोवा मनोरंजन संस्थेच्या वतीने देण्यात आली आहे. राज्यभरात सध्या रस्ता सुरक्षा सप्ताह चालू आहे. त्यानिमित्त साखळी नगरपालिकेतर्फे जागृती मोहीम राबवण्यात आली. साखळीच्या बस स्थानकावर स्थानिक सरकारी उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून वाहतूक नियमांची माहिती दिली आहे. हेल्मेट, सीट बेल्ट, मद्यपान करून गाडी चालवणे अशा विविध विषयांवर प्रकाश टाकला. गोमंतकच्या गणेश सजावट स्पर्धेत ताळू पाडकर प्रथम. दैनिक गोमंतक आणि रुद्रेश्वर पणजी यांनी आपली सामाजिक बांधिलकी जपत गणेश चतुर्थीच्या काळात पर्यावरणपूरक अखिल गोवा घरगुती गणेश सजावट स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा गोमंतक भवन येथे पार पडला. स्पर्धेचे प्रथम विजेते ताळू पाडकर, द्वितीय शुभम मयेकर तर तृतीय पारितोषिक संदेश भोमकर यांना प्राप्त झाले. विजेत्यांना रोख बक्षिसांसह चषक आणि प्रशस्ती पत्रके देण्यात आली. सर्व विजेत्यांचे अभिनंदन. तर या होत्या आजच्या पॉझिटिव्ह बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.